तर आज तिसरा दिवस आहे तुमचा लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यात तिथे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजच्या पाहणी दौऱ्याविषयी तुमची पहिल्या नाही, आज आम्ही लातूरचा काही भाग करणार आहोत आणि मग उस्मानाबादला जाणार आहोत. पण सर्वदूर नुकसान खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि विशेषतः कुठली मदत मागच्या वेळेस मिळाली नाही त्याचा रोष आहे. विमा कंपन्यांकडनं मदत मिळत नाही त्याचा रोष आहे आणि मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आम्हाला पाहायला मिळतोय. त्यामुळे खरं तर लोकांची मागणी आहे, विशेषतः शेतकऱ्यांची मागणी आहे की तात्काळ आम्हाला मदत मिळाली पाहिजे. आणि आमचं म्हणणं हेच आहे की दसऱ्यापूर्वी कुठल्या हालतीत त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे. सर आपण जर बघितलं तर अनेकदा शेतकरी ही भावना बोलून दाखवतात की तुमचं सरकार ज्यावेळी होतं त्यावेळी शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मदत मिळत होती. काहीशी खंत वाटते असं असताना की आपलं सरकारने आपण शेतकऱ्यांसाठी सध्या काही करू शकत नाही शेतकऱ्यांच्या दृष्टीने, राजकीय नाही. खंत तर ती या दृष्टीने आहे की शेतकरी अडचणीत असताना त्यांना पाहिजे त्या प्रमाणात मदत मिळत नाहीये आणि त्याच्यामध्ये आता आमचा रोल हा विरोधी पक्षाचा असल्यामुळे मागणी करण्याचा रोल आहे. पण मला असं वाटतं की विरोधी पक्षात असूनही आपण सरकारवर अंकुश ठेवू शकतो. त्यामुळे ही जी भावना शेतकरी बोलून दाखवतात की तुमच्या काळामध्ये मिळत होतं आणि आता आम्हाला का मिळत नाही, हाच जाब आम्ही सरकारला विचारणार आहे. कारण मला असं वाटतं की सरकारने जर मनात आणलं तर ते मायबाप सरकार आहे, ते 100% देऊ शकतं. परंतु कुठेतरी समन्वयाचा अभाव आहे, संवेदनेचा अभाव आहे आणि केवळ या ठिकाणी कागदावरची कामं चाललेली आहेत. तुम्ही काल ज्या धरणांचा उल्लेख केला तर मुळात आपण पाहतो बीड आणि लातूरमध्ये धरणातील पाणी मोठ्या प्रमाणात सोडल्यामुळे पूर परिस्थिती पाहायला मिळते. आजही आम्ही जी चर्चा केली स्थानिक नागरिकांची हे चित्र पाहायला मिळते. चौकशीची मागणी काल तुम्ही केली होती, कशा पद्धतीनं सरकारकडे याविषयीची मागणी करायला हवी? अतिशय कमी कालावधीमध्ये जवळपास 13 TMC पाणी हे या धरणातनं सोडण्यात आलं तेलंगणाच्या बाजूला, म्हणजे महाराष्ट्रातनं तेलंगणाकडे. आणि त्याच्यामुळे खरं तर हा पूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आला. कारण हा परतीच्या पावसाचा जिल्हा आहे आणि अशा प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणात 13 TMC पाणी सोडल्यानंतर तेवढी कॅरिंग कॅपॅसिटीज नव्हती, त्यामुळे ते सगळं पाणी हे आजूबाजूच्या शेतांमध्ये 500-500 मीटर दूरपर्यंत 1-1 किलोमीटर काही ठिकाणी 5-5 किलोमीटर पर्यंत हे पाणी गेलं. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हजारो हेक्टर शेती जी आहे त्याचं नुकसान झालं. त्यामुळे याची चौकशी तर झालीच पाहिजे आणि पुढचे SOP देखील बनल्या पाहिजेत की अशा प्रकारची अवस्था आल्यानंतर पाणी किती वेगाने सोडलं पाहिजे, कसं सोडलं पाहिजे, त्याची काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भातले नियम देखील बनले पाहिजे. सर तुम्ही दौरा करतायत, 8 दिवस झाले पूर्व या ठिकाणी सगळी परिस्थिती होऊन आणि यानंतर तुमचा दौराही सुरू आहे, तुमचं अंकुश ठेवण्याचं काम म्हणतात, मात्र सरकारकडनं अजूनही कुठलंही पाऊल या संदर्भात उचललं गेलं नाही. कुठेतरी तुम्हाला आणखी आक्रमक व्हायची गरज वाटते? आम्ही या संदर्भात आमचा निर्णय पक्का आहे. सरकार जर शेतकऱ्याला द्यायला तयार नसेल तर सरकारच्या विरुद्ध मैदानात आम्ही उतरू, रस्त्यावर आम्ही उतरू. सरकारच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही. मुख्यमंत्री असं म्हणत होते की दौरा करू, शेतकऱ्यांना धीर सोडू नये, हताश होऊ नये, परंतु 4 दिवस झाले मराठवाडा वाईट अवस्थेमध्ये आहे. तुम्ही बघताय मुख्यमंत्री अजूनही फिरतच नाहीत किंवा त्यांचा दौरा येत नाही. आणि आले तर बघणार काय, कारण शेतकरी पीक आपलं काढून टाकत आहे. पहिली गोष्ट तर अशी आहे की मुख्यमंत्री सोडाच अनेक पालकमंत्री देखील त्यांच्या जिल्ह्यांमध्ये गेलेले आहेत अशी अवस्था मराठवाड्याची आज आहे. आणि त्याचवेळी मुख्यमंत्री महोदयांना जर दौरा करायचा असेल तर तो त्यांनी तात्काळ करण्याची गरज आहे. कारण आता हे खरंच आहे की शेतकरी, कारण आता त्या जे काही त्या ठिकाणी पिकलं होतं ते पावसाने खराब झालं, आता ते सडू लागलंय, त्याला वास यायला लागलाय, त्यामुळे ते काढल्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. त्यामुळे तो तात्काळ ते काढून टाकणार आहे, त्यामुळे काहीच पाहायला मिळणार नाही. त्यामुळे मी काल देखील बोललो की मुख्यमंत्र्यांना यायचं असेल तर त्यांनी तात्काळ यावं, नसेल यायचं तर किमान तो त्यांचा निर्णय आहे, मी त्यांना दोष देणार नाही, नसेल याचं तर नका येऊ, पण किमान पैसे तरी काही ना काही त्यांच्या खात्यामध्ये द्या, त्यांना काही ना काही मदत करा. आज कुठलीच मदत नाही आहे, हे अतिशय वाईट आहे. मला असं वाटतं की खरं तर या सरकारमध्ये कुठली संवेदनाच उरलेली नाही. जर पालकमंत्रीच आपल्या जिल्ह्यांमध्ये जात नसतील तर मग कुठली संवेदना या सरकारमध्ये असा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, तात्काळ शेतकऱ्याला मदत करा. कोकणामध्ये पूर आल्यानंतर मुख्यमंत्री लगेच जातात, विदर्भात मराठवाड्यामध्ये येत नाही, विदर्भात येत नाही, पश्चिम महाराष्ट्रात 2 दिवसात दौरा होतो, कायम मराठवाडा आणि विदर्भ उपेक्षित असतो.
या सरकारमध्ये विदर्भ आणि मराठवाडा हे यांच्या अजेंड्यावरच नाही. मी वारंवार सांगितलंय हे सरकार विदर्भ मराठवाडा विरोधी सरकार आहे. या सरकारने सगळ्यात पहिल्यांदा सत्तेत आल्यानंतर वैधानिक विकास मंडळाची हत्या केली आणि त्यातनं जो संवैधानिक अधिकार विदर्भ आणि मराठवाड्याचा होता तो काढून टाकला. आणि हे खरंच आहे की मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या लोकांना हे जाणवेल की मुख्यमंत्री जर कोकणात जात असतील, मुख्यमंत्री जर पश्चिम महाराष्ट्रात जात असतील तर आमच्याकडे काय येत नाहीत हा प्रश्न ते निश्चित विचारतील. पण त्याचवेळी मी पुन्हा एकदा सांगतो की आता तसंही भरपूर उशीर झाला आहे. त्यांनी किमान तात्काळ कॅबिनेटची विशेष बैठक घेऊन पॅकेज घोषित करावं आणि ते कागदावरचं पॅकेज नाही तर थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पॅकेज घोषित करा. विम्याच्या बाबत तुम्ही वारंवार बोलताय, मुळात यापूर्वी शिवसेना सत्तेत असताना तुमच्या बरोबर त्यांनी मोर्चा काढला होता, तुम्ही त्याचा संदर्भ देखील दिला. पण आता जर पीक विमा कंपन्या ऐकत नसतील तर भाजप तशा स्वरूपाची आक्रमक भूमिका घेईल का? आम्ही आक्रमक भूमिका ही सरकारच्या विरुद्ध घेऊ, याचं कारण सरकारचं काम आहे. आमच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून 4,000 कोटी रुपयाचा पीक विमा आम्ही मिळवून दिलाय. लातूर असेल, बीड असेल, 800 कोटी रुपयाचा पीक विमा एकेका वर्षात मिळालेला आहे. मग आता तो का मिळत नाही? त्यामुळे सरकारचं काम आहे. जे सरकारचं काम आहे त्याकरता, कारण हे टेंडर कोणी दिलं, हे सरकारने दिलेलं टेंडर आहे, त्यांना वठणीवर आणण्याचं काम सरकारचं आहे. सरकारने जर त्यांना ब्लॅकलिस्ट केलं तर देशात कुठेही त्यांना काम मिळणार नाही. त्यामुळे सरकारने त्यांना वठणीवर आणलं पाहिजे. आम्ही सरकारच्या विरुद्ध आक्रमक होणारच. तुमच्या दौऱ्यावरती राजकीय टीका देखील होण्यास सुरुवात झालेली आहे. संजय राऊत म्हणाले की देवेंद्र फडणवीसांचं शेतकरी सांत्वना हा मुखवटा आणि त्याच्यामागचं राजकारण हा चेहरा आहे. जयंत पाटील म्हणाले उद्धवने यांच्या पक्षप्रवेश होणं, परत तुम्ही त्यांची काल भेट घेणं, यावर त्यांनी टीका संपूर्ण केली गेली. एक पहिली गोष्ट तर अशी आहे की जे लोक ऑफिसमध्ये बसून टीका करतात, जे ऑफिसमध्ये बसून राजकारण करतात, त्यांना मैदानातली शेतकऱ्याची परिस्थिती समजूच शकत नाही. त्यांनी कधी शेतकऱ्याला जाऊन भेट दिली नाही, शेतकऱ्याचं सांत्वन केलं नाही, त्याचे अश्रू पाहिले नाही. इथे येऊन अश्रू पाहिले असते ना तर अशा प्रकारचं बोलायची हिंमतच त्यांची झाली नसती. त्यामुळे मला असं वाटतं की अशा लोकांना काय उत्तर द्यायचं? हे ऑफिसमधले लीडर आहेत, हे कागदावरचे लीडर आहेत, हे एखादा अग्रलेख लिहून झालेले लीडर आहेत हे. त्यामुळे त्यांना काही मी उत्तर देत नाही.